Hello and good evening to all. मित्रांनो, आपण मागील काही दिवसांपासून आत्ताची 23 मे पासून होऊ घातलेली जी एक्झाम आहे त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विचार करत आहोत. विशेष करून F4 या विषयाच्या संदर्भात आपण काही लेक्चर्स या ठिकाणी घेतलेले आहेत आणि कदाचित तुम्ही ते सगळ्यांनी पाहिलेले पण असतील. माझी अपेक्षा अशी आहे की ज्यांचा F4 चा पेपर राहिलेला आहे, म्हणजे आता जे सेकंड इयरला विद्यार्थी आहेत, त्यांनी या विषयामध्ये पास होणं पहिली अपेक्षा, आणि दुसरी अपेक्षा म्हणजे फक्त कमी मार्काने तर जास्तीत जास्त मार्काने त्याने या विषयांमध्ये कसे पास होतील या दृष्टिकोनातून मी मागील हे 2 व्हिडिओज तुम्हाला मी पाठवलेले आहेत. हे व्हिडिओज फक्त याच विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे ज्यांचा F4 चा पेपर राहिलेला आहे त्याच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे असं नाही, तर नवीन जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो. कृपया हे व्हिडिओ बारकाईने पहा, लक्षपूर्वक ऐका, एकदा दोनदा तीनदा ऐका, याच्या नोट्स काढा आणि त्या नोट्स काढून त्याची प्रॅक्टिस करा तुम्ही घरी. मला वाटतं F4 च्या पहिल्या प्रकरणाविषयी हा माझा 3रा व्हिडिओ आहे आणि आणखी एक व्हिडिओ मी काही दिवसातच तुम्हाला शूट करून पाठवणार आहे. हे 4 व्हिडिओ पहिल्या प्रकरणासाठी इनफ आहेत. तुमच्या समोर जर पुस्तक असेल तर पहिलं जे प्रकरण आहे द नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज, तर या प्रकरणाच्या संदर्भात सगळी डिटेल्स माहिती मी तुम्हाला ह्या 4 व्हिडिओच्या अंतर्गत देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे 4ही व्हिडिओज अतिशय महत्त्वाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. माझ्या शब्दांकडे लक्ष द्या तुम्ही. हे 4ही व्हिडिओ जर तुम्ही बारकाईने पाहिले आणि त्या प्रश्नांची उत्तर कशी लिहिली जातात या ट्रिक जर तुम्ही अवलंबल्या तर निश्चित पद्धतीने तुम्हाला चांगले मार्क मिळतील, यामध्ये अजिबात शंका नाही. चला तर मग वेळ न दवडता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. या ठिकाणी मी स्क्रीन शेअरिंग करतोय. ठीक आहे, मला वाटतं माझी स्क्रीन सगळ्यांना विजिबल असेल असं गृहीत धरून या ठिकाणी त्या लेक्चरला सुरुवात करतो. मित्रांनो, F4 चं पहिलं युनिट आहे नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज. याचे स्कोप ऑफ युनिट म्हणजे याचा सिलेबस या पहिल्या युनिटचा काय असेल, तर तो पहिला होता व्हॉट इज लँग्वेज अँड प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग. 2 नंबर होता इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश लँग्वेज. 3 नंबर आहे कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज. नंबर 4 डिफरन्स बिटवीन इंग्लिश अँड मदर टंग. आणि शेवटचा भाग आहे स्ट्रक्चर ऑफ इंग्लिश लँग्वेज. यामध्ये लेटर्स, सिलॅबल्स, वर्ड्स, फ्रेजेस, सेंटेन्स, सिंटॅक्स आणि सिमॅन्टिक्स असे 5 महत्त्वाचे भाग पहिल्या प्रकरणामध्ये आहेत. याची क्रोनॉलॉजिकल सिस्टीम मी बदललेली आहे. परीक्षेमध्ये मार्कांचं जे वेटेज दिलेले आहे त्यानुसार ही सिस्टीम मी या ठिकाणी बदललेली आहे. 1 नंबरला सगळ्यात जास्त मार्काला विचारले जाणारे प्रश्न हे व्हॉट इज लँग्वेज वरती आहेत आणि त्याच्यामध्ये प्रिन्सिपलच करायचे, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. 2 नंबरचे सगळ्यात जास्त प्रश्न विचारलेले असतील ते म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश लँग्वेज. हे पण याच्यावरती पण व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच दिलेला आहे तयार करून. आणि आताचा जो व्हिडिओ या ठिकाणी मी तुमच्या समोर सादरीकरण करणार आहे तो म्हणजे कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज. परत एकदा बारकाईने ऐका की पहिल्या प्रकरणाचा अभ्यास करताना पहिल्यांदा प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंगच करा. याच्यामध्ये 2 मार्क, 3 मार्क आणि 4 मार्काचे प्रश्न येतात. त्यानंतरचा दुसरा भाग असेल तो म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश लँग्वेज, हाच भाग करून ठेवा. त्याच्यानंतर क्रमवारीता 3 नंबरला द्या कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज.
त्यानंतर डिफरन्स बिटवीन इंग्लिश आणि मदर टंग याच्यावरती अभ्यास करा किंवा याच्यासाठी वेटेज द्या. आणि शेवटचा तो म्हणजे स्ट्रक्चर ऑफ इंग्लिश लँग्वेज, याला भर द्या. तर चला तर आपण आता याच्यातल्या महत्वाच्या भागाकडे, म्हणजे ज्याच्यावरती आजचं लेक्चर या ठिकाणी आपण घेणार आहोत, तो म्हणजे कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज. ओके मित्रांनो, हे कोर्स पॅटर्न दिलेला आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल की पहिल्या प्रकरणासाठी 10 मार्क या ठिकाणी अलॉट केलेले आहेत. 2 नंबरच्या प्रकरणासाठी 10 मार्क, 3 नंबरच्या प्रकरणासाठी 10 मार्क आणि 4 नंबरच्या प्रकरणासाठी 10 मार्क, असे प्रत्येक चॅप्टरला 10-10 मार्क या ठिकाणी अलॉट केलेले आहेत. आणि 10-10 मार्काचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. आपण पाहतोय तो 1 नंबरचा चॅप्टर नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज. ओके माझी स्ट्रॅटेजी तुम्हाला कदाचित मागच्या वेळेस समजलेली असेल की मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत झालेल्या सगळे प्रश्न जेवढे एक्झाम झालेल्या आहेत त्या प्रत्येक एक्झाम वरती आधारित जेवढे प्रश्न कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज वरती विचारले गेलेले आहेत ते सगळे प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. याचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे हे प्रश्न कसे विचारले जातात हे तुमच्या नजरेखालून जाणं अतिशय महत्वाचं आहे. कारण परीक्षेला ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तुमच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळेस हा प्रश्न मी वाचलेला आहे, एक असं मानसिक म्हणजे मनाला असं वाटेल की नाही हा प्रश्न मी वाचलेला आहे. मनाची अशी समजूत होणं आवश्यक आहे की हा प्रश्न अतिशय सोपा आहे, हा अनेक वेळा मी प्रश्न वाचलेला आहे, अनेक वेळा पाहिलेला आहे, अनेक वेळेला लिहिलेला आहे, अशी मनाची अवस्था होणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हे होणं अपेक्षित असल्या कारणाने मी आतापर्यंत आलेले सगळे प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर दाखवत आहे. क्वेश्चन नंबर 1, राइट द डिमेरिट्स ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच जून 2019. हा 3 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. नंबर 2, राइट द मेरिट्स ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच नोव्हेंबर 2019 ला 3 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. नंबर 3, which points will you consider while using communicative approach नोव्हेंबर 2021 ला 3 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. आणि नंबर 4, how will you promote your students for learning by doing to develop communicative skill. हा नोव्हेंबर 2017 ला प्रश्न विचारलेला होता. आता एक 2 गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असेल. कम्युनिकेटिव्ह अप्रोच वरती एक तर मेरिट्स विचारतात, एक तर डिमेरिट्स विचारतात. आता तिसरा प्रश्न थोडा कन्फ्युजन करणार आहे. which points will you consider while using communicative approach. म्हणजे इथे तुम्हाला जे मेरिट्स आहेत कम्युनिकेटिव्ह अप्रोच त्याचा उल्लेख होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे, हाऊ विल यू प्रमोट युअर स्टुडंट्स फॉर लर्निंग बाय डुईंग टू डेव्हलप कम्युनिकेटिव्ह स्किल. हे थोडं समजून घ्या. लर्निंग बाय डुईंग म्हणजे करत करत शिका, करत करत शिकणं हे कम्युनिकेटिव्ह स्किलचे एक मेरिट आहे मित्रांनो. म्हणजे आपण ते म्हणतात ना की कोणती गोष्ट जर शिकायची असेल तर तुम्ही करत राहा, चुका होऊ द्या सुरुवातीला, आणि माणूस चुकत चुकत शिकत जातो. हे कम्युनिकेटिव्ह अप्रोचचे सगळ्यात महत्वाचं मेरिट आहे मित्रांनो. लर्निंग बाय डुईंग म्हणजे तुम्ही बोलत राहा, चुका तुमच्या कमी कमी होत जातील. सुरुवातीला निश्चित भरपूर चुका होतील आणि जसं जसं तुम्ही मोर प्रॅक्टिस करणार तशा तशा तुमच्या चुका कमी कमी होत जाणार. That is learning by doing. And so how will you promote your students for learning by doing to develop communicative skill. तुमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही प्रमोट कसं करणार, इन्स्पायर कसं करणार. ओके, म्हणजे याचा अर्थ ही चारही प्रश्नांचा जर या ठिकाणी विचार केला त्यातला पहिला प्रश्न जर सोडला डिमेरिटचा तर दुसरा, तिसरा आणि चौथा हे
These points are very correlated to the merits of communicative approach. So let's go details about what is communicative approach, and then let's have what are the demerits and merits and how you can use the communicative approach to promote your students by learning by doing. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हे प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येतं की कम्युनिकेटिव्ह अप्रोच वरती जर प्रश्न आतापर्यंत विचारला गेलेला असेल तर तो 3 मार्कासाठीच प्रश्न विचारला गेलेला आहे आणि शेवटचा प्रश्न हा 4 मार्कासाठी प्रश्न विचारला. याचा अर्थ 2 मार्काचा प्रश्न याच्यावरती विचारला जाऊ शकत नाही, कारण याचं मटेरियल जास्त आहे. मटेरियल जास्त असल्यामुळे हा प्रश्न 3 किंवा 4 मार्कालाच विचारला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर 3 किंवा क्वेश्चन नंबर 4 मध्येच कम्युनिकेटिव्ह अप्रोच वरती प्रश्न विचारला जाण्याची जास्त शक्यता आहे. सो लेट्स हॅव द डिटेल्स अबाउट व्हाट इज कम्युनिकेटिव्ह अप्रोच and what are the merits and demerits. So get ready now. Here it goes. So try to understand what is communicative approach. इथे एक तुम्हाला स्क्रीनवरती एक भाग दिसत असेल, याच्यामध्ये सेंडर आणि रिसीव्हर हे 2 अतिशय महत्त्वाचे भाग असतात. When there is communication, remember communication always takes place between two. One plays his role as a sender and another play his role as a receiver. So the one very important thing when you think about the communicative approach, that it's a mandatory that there should be 2 persons, there should be 2 students, and one will play its role as a sender and the second will play his role as a receiver. महत्वाची गोष्ट. ओके. त्यानंतर बोलणारा म्हणजे सेंडर हा मेसेज पाठवतो. म्हणजे शिक्षक ज्यावेळेस वर्गामध्ये शिकवत असतात त्यावेळेस शिक्षक हे सेंडरची भूमिका या ठिकाणी पार पाडत असतात, तर विद्यार्थी जे असतात ते रिसीव्हरची भूमिका या ठिकाणी पार पाडत असतात. ओके. आणि ह्या दोघांमध्ये कम्युनिकेशन केव्हा होतं किंवा ह्या दोघांमध्ये कम्युनिकेटिव्ह अप्रोचचा वापर करून किंवा वापर केला जातो असं केव्हा म्हणणार तुम्ही? कम्युनिकेशन होतं असं केव्हा म्हणणार तुम्ही? की जोपर्यंत सेंडर एखादा मेसेज रिसीव्हरला पाठवत नाही कोणत्या तरी भाषेचा उपयोग करून, मीडियमचा वापर करून, तो मेसेज रिसीव्हरला मिळाला, रिसीव्हर तो अंडरस्टँड करतो, समजून घेतो आणि समजल्यानंतर परत रिसीव्हर सेंडरसाठी भाषेचा वापर करून, मीडियमचा वापर करून एक मेसेज पाठवतो आणि तो मेसेज ज्यावेळेस सेंडरला मिळतो, सेंडर तो मेसेज ऐकतो, समजून घेतो आणि परत रिसीव्हरला मेसेज पाठवतो. असे हे सर्कल ना कंटिन्यू चालू राहतं, कंटिन्यू चालू राहतं. आणि अशा वेळेस जे सर्कल चालू राहतं दॅट इज कॉल्ड द कम्युनिकेशन. It means that this is very important. If the question is asked in the exam, even I can say that you can have such a diagram there. So your concept will be clear. Examiner will understand, yes, the concept of communication is clear to this student. So you should have the screenshot of this and try to have the practice at home how the communicative approach can take place. ओके. परत एकदा सांगतो, सेंडर रिसीव्हरला ज्यावेळेस एखादा मेसेज पाठवत असतो तो कोणत्या तरी भाषेच्या माध्यमातून, मीडियम मधून पाठवत असतो की जी भाषा सेंडरला आणि रिसीव्हरला दोघांनाही अंडरस्टँड होईल. सगळ्यात महत्वाचं, द मीडियम which is used by the sender, it should be known to the receiver also. Both should understand that medium. That is very important thing here. Okay. म्हणजे
सेंडरने पाठवलेला मेसेज रिसिव्हरला मिळतो, रिसिव्हर तो समजून घेतो, समजून घेण्यानंतर जो काय मेसेज त्याला मिळाला त्या मेसेजला आधारित काहीतरी परत एक मेसेज तो सेंडरला पाठवतो, सेंडरला तो समजतं आणि समजल्यानंतर परत तो रिसिव्हरला मेसेज पाठवतो, रिसिव्हर समजून घेतो आणि परत तो मेसेज सेंडरला पाहतो. ज्यावेळेस अशा पद्धतीचं सर्कल या ठिकाणी चालू राहतं, दॅट इज कॉल्ड द कम्युनिकेशन. Okay, I think that you got the point what I want to say here, right? So let's go to the next slide. Okay, so this is very important thing, sorry. So what is communication? मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक प्रश्न आलेला होता. The question was asked that दोन वर्ड्स दिले होते ऑब्जेक्टिव्ह मध्ये, लँग्वेज आणि कम्युनिकेशन. And the question was asked that you have to make a sentence using both words. दोन्ही शब्द एकत्रित वापरून एक वाक्य तयार करा, अर्थपूर्ण तयार करा. And the words were language and communication. So language is meant for the communication. Language is used for the communication. You have to create any kind of sentence there, but sentence should have a proper meaning then. That's very important part here. Okay, मग आता कम्युनिकेटिव्ह अप्रोच म्हणजे काय? लेट्स सी दिस 10 points. 10 points will definitely give you what is communicative approach. Okay, so the first, language is meant for the communication. Whenever there is a communication, language plays very important role. Without language we cannot communicate. Okay, second, we use language for expressing ideas, thoughts, feelings and emotions to others. You know that the man is a social animal and he cannot live without the society. To live in the society, it requires that I should understand the language which is spoken in that particular society. Then and then it will be useful for me to have the communication with the people, right? So communication plays very important role. Through the communication, through using the language, I can express my thoughts, feelings, ideas and emotions to others. That is the more important point here. Number 3, language is associated with the real life experience and surrounding users more exposure to use language more effectively. Okay, so it is said that the language is associated with the real life situation. What I said, मी आता काय म्हणालो होतो की संभाषण जर करायचं असेल तर संभाषणासाठी कोणत्या ना कोणत्या तरी भाषेची गरज लागते. जसं महाराष्ट्रामध्ये आपण मराठी भाषेतून संभाषण करतो, एकमेकाशी संवाद साधतो. मग हे काय करतात? when there is a communicative approach, real life experiences are very important there. कदाचित तुम्हाला मित्रांनो माहिती असेल, मागच्या वर्षी किंवा या F6 मध्ये मेथड्स ऑफ टीचिंग, त्याच्यामध्ये डायरेक्ट मेथड तुम्ही ऐकलेली असेल, इनडायरेक्ट मेथड असेल किंवा ग्रामर ट्रान्सलेशन मेथड म्हणतात, स्किल बेस्ड अप्रोच असेल, कम्युनिकेटिव्ह अप्रोच पण त्याच्यामध्ये आहे. हे सगळे अप्रोच तिथे दिलेले आहेत आणि त्याच्यापैकी एक अप्रोच म्हणजे कम्युनिकेटिव्ह अप्रोच. And it is said that the communicative approach is the best method. आणि याचे कारणच आहे की communicative approach focuses on the real life experiences. Whenever there is communication between two, they have to express their life experience, real life experiences. And so it is said that it gives more exposure to use language more effectively. Number 4, 3 ways of communication. The first one is oral communication.
oral communication in the form of speech, discussion, debate, talking on the phone. These are the communications which can be called as in oral communications. मौखिक संवाद त्याला म्हणतो आपण. तर स्पीच मध्ये असेल, डिस्कशन मध्ये असेल, डिबेट मध्ये असेल, फोनवरती ज्यावेळेस आपण बोलत असतो त्यावेळेस अशा पद्धतीचे संभाषण आपण करत असतो. सेकंड वन इज रिटन कम्युनिकेशन, लाईक लेखी संवाद. याच्यामध्ये लेटर रायटिंग असेल, न्यूजपेपर असेल, मेल्स असेल, बुक्स असेल, एक्सेट्रा. आणि नंबर 2 व्हिज्युअल कम्युनिकेशन, म्हणजे फक्त डोळ्यांच्या साह्याने, विदाउट युजिंग एनी लँग्वेज वी कॅन हॅव द कम्युनिकेशन. थोडक्यात याच्यामध्ये चार्ट्स येतात, मॅप्स येतात, सायन्स येतात, ग्लोब एक्सेट्रा. दिस आर द मटेरियल्स विच कॅन बी युज्ड फॉर द व्हिज्युअल कम्युनिकेशन. आपण व्हॉट्सअप वरती इमोजीस वापरतो. दिस आर द व्हिज्युअल कम्युनिकेशन्स. वर्गामध्ये चार्ट असेल, मॅप्स असेल, दोज आर कॉल्ड द व्हिज्युअल कम्युनिकेशन. ओके, आता लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये whenever you are writing something about the communication, you should know that there are 3 types of communication. First one is oral communication, second one is written communication, and third one the visual communication. And you should know that which are the visual communication, which are the written communications, and which are the oral communications. So you keep into account that I have to think about all these, right? Okay, come on, next. Number 5, priority to the language competence and not grammar. So when I am thinking about the communicative approach focuses on the fluency and competency of language. And remember, not on grammar. ग्रामर वरती फोकस करत नाही कम्युनिकेटिव्ह अप्रोच. हे त्याचं एक महत्वाचं मेरिट आहे. If I am using communicative approach in my class, it means that I am forcing my students, or I am inspiring my students that they should talk in English language. Anyhow, I don't mind whether they are committing mistakes as far as the grammar is concerned. I am not bothered about using, I am not bothered about the grammar. I am not bothered about the content. But what is my expectation? My expectation is that students should speak in English language. Then I will tell them that you can tell the experience of your real life, how you spend your time in holidays, summer holidays. What did you do when you went to your uncle's house? I can ask many such a questions so that they like to tell their experience. आपण एखाद्या ट्रिपला गेल्यानंतर आपण कसं मित्रांना वगैरे लगेच सांगतो, असं तिथं गेलो, हे पाहिलं, मला अतिशय आवडलं. रिअल लाईफ सिच्युएशन्स आहेत. बट द लिमिटेशन इज अबाउट द लँग्वेज ओनली. इथे तुम्हाला इंग्रजी भाषेमध्ये ते सांगणं गरजेचं असतं. आणि दॅट हे असं सांगणं प्रत्येकाला आवडतं. सो ग्रामर अतिशय महत्वाचं नाही इथे. नंबर 6, situations are created from actual life situations. कम्युनिकेटिव्ह अप्रोच ज्यावेळेस वर्गामध्ये वापरला जातो त्यावेळेस ऍक्च्युअल लाईफ सिच्युएशन्स चा वापर केला जातो. मी आता तुम्हाला सांगितलं ना, विद्यार्थ्यांना उभं केलं जातं 1 by 1 and it is asked that just come on the stage and just tell what you did at your uncle's home. How did you spend your summer vacation days? ऍक्च्युअली जे त्यांनी एक्सपिरियन्स केले त्यांच्या लाईफचं त्याच्यावरती आधारित कम्युनिकेटिव्ह अप्रोच आहे. दॅट्स वाय इट इज कॉल्ड द कम्युनिकेटिव्ह अप्रोच इज द बेस्ट अप्रोच टू लर्न एनी काइंड ऑफ लँग्वेज. ओके, नंबर 7, more than grammar accuracy, communication and fluency's expression is given more importance. Just I told you that in communicative approach, grammar accuracy, आता grammar accuracy and fluency, these two words are very important.
Accuracy is always related about grammar, and fluency is always related about the speaking, how you speak fluently. न अडखळता बोलणं, फ्लुएन्सी, आणि विथ ग्रामरचा विचार करून बोलणं, दॅट इज accuracy. No doubt, every speaker should have the accuracy and fluency in English language. असायलाच पाहिजे. परंतु ज्यावेळेस मी ती भाषा नवीन भाषा म्हणून विद्यार्थ्यांमध्ये परिचित करून देत असतो, त्यावेळेस आय शुड नॉट बॉदर अबाउट द ग्रामर. आय शुड थिंक दॅट स्टुडंट्स शुड जस्ट ओपन देअर minds in English language. So communication and fluency is more important in communicative approach. Okay, number 8. Real life situations make the students effective users of language. Yes, very good statement. मित्रांनो, रिअल लाईफ सिच्युएशन्स जर विद्यार्थ्यांना बोलायला लावलं तर ते अतिशय आनंदाने सांगतात. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लहान मुलं खरोखर अशा पद्धतीच्या गोष्टी वर्गामध्ये सांगतात आणि त्यांना आवडते ह्या गोष्टी सांगणं. लग्नामध्ये काय झालं, गावाला गेला होता त्यावेळेस काय झालं, एखादा किल्ला पाहायला गेला असेल तर त्यावेळेस काय झालं, ही माहिती विद्यार्थ्यांना सांगायला अतिशय चांगल्या पद्धतीने आवडते. आणि दे लाईक इट. दे ऑलवेज थिंक अबाउट हाऊ शुड आय एक्सप्लेन ऑल दिस थिंग्स. ह्या संधी कम्युनिकेटिव्ह अप्रोच या ठिकाणी निर्माण करून देत असतात. and they use the language very effectively, really. Number 9, teacher gives importance to the process of learning the language and not the content. It means that when I'm using a communicative approach in my class, it means that I have to focus learning a language and not on the content. Content, it's रिलेटेड टू द ग्रामर. म्हणजे विद्यार्थी जर इंग्रजीमध्ये बोलायला लागला आणि त्याने वाक्यामध्ये जर एखाद्या 2 चुका केल्या तर मी त्याला डिमोटिवेट करता कामा नाही की तू बोलतोय पण इंग्रजीत सगळं चुकीचं बोलतोय ग्रामॅटिकली. अपेक्षा तीच असते की विद्यार्थ्यांनी फ्लुएन्सी आणि अॅक्युरसी असावी. परंतु नवीन भाषा ज्यावेळेस विद्यार्थ्यांना शिकवत असाल तर त्यावेळेस मात्र अॅक्युरसीकडे जास्त लक्ष न देता फ्लुएन्सीकडे म्हणजेच ग्रामरकडे लक्ष न देता त्यांच्या फक्त बोलण्याकडे बोलावं त्यांनी, ही अपेक्षा या ठिकाणी महत्वाची असते. अँड द लास्ट वन, ऍक्टिव्हिटी लाईक रोल प्ले, डिस्कशन, डिबेट, गेम्स, पेअर वर्क, इंटरव्ह्यूज, प्रोजेक्ट वर्क, these are the activities that can develop the communication. If I am using communicative approach in my class, so what is my aim? What would be my aim? My aim should be that I should have some activities in the class, such as I should give them the role play. There should be the discussion. Debate करायला पाहिजे काही गोष्टींमध्ये. त्या लँग्वेज वरती आधारित काही गेम्स घेतले पाहिजेत. वर्ड गेम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक मोठा शब्द द्यायचा इंग्लिश मध्ये आणि त्याचे छोटे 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 शब्द तयार करायला लावायचे विद्यार्थ्यांना. पेअर वर्क मध्ये 2-2 विद्यार्थ्यांचे ग्रुप करून विद्यार्थ्यांना काहीतरी त्या भाषेवरती आधारित एखादी ऍक्टिव्हिटी देणं गरजेचं असेल. इंटरव्ह्यू घेतले पाहिजे. इंटरव्ह्यू टाइप एक छान पद्धतीचा तो प्रसंग तयार करायचा आणि यू कॅन टेक द इंटरव्ह्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर स्टुडंट. You can have the telephonic conversation also. Just you can have the phone to your students and just you can discuss with him. So these are some activities which can develop a communication among the students. So ही जेवढे काही 10 मुद्दे आहेत हे कम्युनिकेटिव्ह अप्रोच म्हणजे काय या संदर्भात तुम्हाला थोडी माहिती देण्यास, माहिती समजून घेण्यामध्ये मदत करेल. ओके, सो लेट्स गो टू द नेक्स्ट स्लाइड. सो आपल्याला माहिती आहे प्रश्न जो विचारला गेलेला होता, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच. सो लेट्स हॅव सम मेरिट्स ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच. सो दीज आर द 10 मिनिट्स. लक्षात ठेवा, जर 3 मार्काला प्रश्न आला तर तुम्हाला माहिती आहे कमीत कमी 6 मुद्दे तुमचे असणं गरजेचं आहे. मी वारंवार ही गोष्ट सांगतोय मित्रांनो. जर 3 मार्काला प्रश्न आला तर 6 मुद्दे तुमचे लिहिणं अपेक्षित आहे. फॉर एक्झाम्पल, राईट द मेरिट्स ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच. इथं मी 10 मुद्दे दिलेत, यातले कमीत कमी 6 मुद्दे तुम्हाला लिहिता आले पाहिजेत.
ओके. आणि हे 6 मुद्दे तुम्हाला या ठिकाणी ते मेरिट्स लिहायला मदत करतील. मग आता कोणकोणते मेरिट्स येतात? इट हेल्प्स टू डेव्हलप प्रॉपर लिसनिंग स्किल ऑफ स्टुडंट्स. When you are using communicative approach help for developing listening skill of the students. And you know that listening is the basic and fundamental skill of learning any kind of language. So if there is communication, suppose two students are having the group discussion, they are having the debates, other listen all these things, how the students are using that language. And communicative approach always giving the opportunity for the students that they should participate in that particular activity. Teacher is there, teacher observe all these things, teacher plays his role as in facilitator there, and students are learning that. So listening skill develop when there is a communicative approach. Next, the students involvement is more. As I told you, तुम्हाला मी सांगितलं मागे, कम्युनिकेटिव्ह अप्रोच मध्ये सगळ्यात जास्त जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल, सहभाग जर कोणाचा असेल तर तो विद्यार्थ्यांचा असतो, बट अंडर द ऑब्झर्वेशन ऑफ अ टीचर. शिक्षकांच्या ऑब्झर्वेशन खाली विद्यार्थी जास्तीत जास्त ऍक्टिव्हिटी मध्ये भाग घेत असतात. म्हणून दिस इज द मेरिट ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच. स्टुडंट्स इन्व्हॉल्वमेंट इज मोर. विद्यार्थ्यांचा सहभाग जास्त असतो. नंबर 3, दिस इज इंटरेस्टिंग अप्रोच फॉर स्टुडंट्स पॉइंट ऑफ व्ह्यू. आता इंटरेस्टिंग अप्रोच अतिशय मजेशीर किंवा चांगला अप्रोच आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. कारण का? the students like to discuss with the friends. Students like to tell something about them, about him or her to others. Students like to have the debate. Students like to have the conversation on the phone. So these are the activity which students always like. And that's why it is said that students' point of view that it is most useful, interesting approach for the students. शिक्षकाला फक्त ऑब्झर्वेशन करायचं असतं या ठिकाणी. ज्या गोष्टी विद्यार्थ्यांना जास्त आवडतात त्याच गोष्टींचा वापर हा कम्युनिकेटिव्ह अप्रोच मध्ये केला जातो. and that's why it is said that it is really an interesting approach for the students' point of view. Number 4, it develops the oral fluency of students. ओरल फ्लुएन्सी मी मगाशी सांगितलं की फ्लुएन्सी आणि अॅक्युरसी बोथ आर डिफरंट थिंग्स हियर. ओरल फ्लुएन्सी मौखिक भाषा वृद्धिंगत करतं. मौखिक भाषा चांगल्या पद्धतीने बोलण्यास विद्यार्थ्यांना भाग पाडलं जातं कम्युनिकेटिव्ह अप्रोच मध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की when one want to learn any kind of language, he has to listen the language at the beginning, and the second skill is he has to speak that language. He has to talk in that language. So oral fluency is very important. Teacher always gives the opportunity for the students that they should come together, they have the discussion, they have the debate, they have the games, they have the puzzles, they have the role playing, they have the phone, oral activity. All these are the oral activities. Just only developing the speech of organs, how the pronunciation should be, how one can utter the word, how one should use the trace intonations pattern that. So these are the things that one has to take into consideration, right? Okay. Next, students express their ideas, views, and opinion. It's a merit. Students are ready to express themselves. They tell the stories, they tell about their experience, they tell their ideas, and they open themselves. Whatever things are they have seen, they are ready to open before their friends. So this is important merits. Number 7, it helps to correct students' mistakes and the teacher correct them. What is actually happening when there is a communicative approach?
You know that I have told you that when suppose there is a one activity, role playing is activity there, or debate is there. When students are having the debating there among themselves, teacher observe them, each and every one. And if they are making some mistakes, not in the form of content, in the form of language only, teacher guides them. Yes, you can just use this word there. It is appropriate word there. And sometimes teacher also guide about the content, but content is not important there. I'm telling you, ग्रामर अतिशय इथे अजिबात महत्वाचं नसतं, म्हणजे त्याला जास्त महत्व दिलं जात नसतं. भाषेला या ठिकाणी महत्व दिलं जात असतं. Number 8, it creates the learning atmosphere. Yes, how one can learn a language? That situation should be created there. When someone is learning a language, it's our duty that one should create the situations there. And communicative approach really focuses creating the situations. मग कोणकोणत्या मी मगाशी सांगितलं की लर्निंग ऍटमॉस्फिअर, शिकण्यासाठी जे आवश्यक वातावरण निर्मिती कम्युनिकेटिव्ह अप्रोच करत असतं. म्हणजे कोणतं वातावरण निर्मिती? डिस्कशन घेतलं जातं, रोल प्ले घेतला जातो, पझल्स या ठिकाणी घेतल्या जातात, डिबेट घेतले जातात, टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन या ठिकाणी घेतलं जातं. दीज आर द लर्निंग ऍटमॉस्फिअर विच स्टुडंट्स कॅनॉट गेट ॲट देअर होम. ते विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी मिळत नाहीये. दॅट इज इम्पॉर्टंट थिंग. Number 9, it gives the real life experiences, learning atmosphere and as well as the real life experiences. ह्या विद्यार्थ्यांना कृती कराव्याच लागतात. तिथे टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन हे दोघांना बोलावंच लागतं फोनमध्ये. डिबेट करायचं असेल तर हे दोघांना बोलावंच लागतं. डिस्कशन करायचं असेल तर या ठिकाणी दोघांना करावीच लागते ती ऍक्टिव्हिटी. सो इट गिव्स रिअली रिअल लाईफ एक्सपिरियन्स. अँड द लास्ट वन, it provides opportunity to use the authentic materials. Authentic materials, this is important word. विद्यार्थ्यांना ही संधी निर्माण करून झाले जाते की दे शुड यूज द ऑथेंटिक, योग्य आणि आपण म्हणू त्याला मटेरियल, जे काही तुम्ही मटेरियल वापरणार असाल ते ऑथेंटिक मटेरियल असेल. म्हणजे व्हॉट एव्हर द इन्फॉर्मेशन इज गिवन, इट शुड बी राईट और इट शुड बी करेक्ट. Authenticity is very important. So guys, these are the 10 important merits of communicative approach. If you have more than these, but I think that at least you should know all these 10 importance of communicative approach or the merits of communicative approach. It will give you understanding power. Okay, so let's go to the next point, that is the demerits of communicative approach. Okay, so the first one, grammar and structural part of English is given secondary importance. आता demerits म्हणजे तुम्हाला माहिती असेल की कम्युनिकेटिव्ह अप्रोच मधले दोष कोणते. तर दोष कोणता पहिला, तर इंग्रजी ग्रामरला महत्व या ठिकाणी दिलं जात नाही किंवा इंग्रजी ग्रामरला दुय्यम स्थान दिलं जातं. सेकंडरी इम्पॉर्टन्स. ग्रामर अँड structural part of English. You know that we have 271 structures or structural items, grammar items. त्याला इथे मात्र महत्व दिले जात नाही. तर महत्व कशाला दिलं जातं इथे? ओनली फ्लुएन्सी, ओरल फ्लुएन्सी इज इम्पॉर्टंट दॅट. फक्त बोला याला महत्व दिलं जातं. दॅट्स वाय इट इज अ डिमेरिट. नंबर 2, in the classroom where the students are not active, no attentive, this approach is not suitable. Not active participation of students, not giving the attention. विद्यार्थी जर ह्या डिस्कशन मध्ये याच्यामध्ये जर पार्ट घेत नसतील, ऍक्टिव्ह नसेल, तर हे कम्युनिकेटिव्ह अप्रोच सक्सेस होत नाही. कारण काय, डिबेट होत असेल तर सेकंड वन शुड, इट मीन्स दॅट व्हेन देयर इज अ डिबेट बिटवीन द टू स्टुडंट्स, one has to say, second one has to listen it very carefully. After listening, he or she has to understand and then he has to say something.
याच्यासाठी अटेन्शन जर एका विद्यार्थ्यांनी दिलं नाही, ऍक्टिव्ह त्याचं पार्टिसिपेशन जर नसेल, तर हा अप्रोच काम करत नाही. नंबर 3, वेल प्रिपेअर्ड टीचर्स only can use this approach properly. It is a difficult task for the ordinary teacher. Yes, using communicative approach in the class, it's a really I think that the hard work, and a skillful teacher can use this approach in the class. A normal teacher cannot, because using communicative approach, it requires a perfect man, skilled man. And nowadays I think that such teachers are not available in our schools. It become a demerit. Number 4, not suitable if the class is too much crowded. Yes, crowded, गोंधळ म्हणजे जास्त संख्या जर असेल एखाद्या वर्गामध्ये, तर जास्त संख्येच्या वर्गामध्ये कम्युनिकेटिव्ह अप्रोच काम करत नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, दर विल बी द वर्ग पूर्ण डिस्टर्ब होऊन जातो. शिक्षकाला कुणाकडे लक्ष द्यावं, कोणत्या विद्यार्थी काय करतात ह्या ऍक्टिव्हिटीकडे लक्ष देता येत नाही. शिक्षक कमी पडतो तिथे. प्रत्येक इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांकडे शिक्षकाला लक्ष देता येत नाही. इफ द क्लास इज हॅव्हिंग मोर स्टुडंट्स. So this is the demerit of communicative approach. Next, number 5, speaking is given more weightage than reading and writing. Yes, you know that when someone wants to learn any language, one has to develop observation skill first, second is listening skill, third is speaking skill, fourth is reading skill, and the last one is writing skill. Okay, these are the basic skills of learning a language. Communicative approach focuses on speaking, listening and speaking. Reading and writing is not taken into consideration. ह्या अप्रोच मध्ये रीडिंग आणि रायटिंगला महत्व दिलं जात नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, when somebody wants to learn any language, one should develop observation, listening, speaking, reading and writing. हे सगळे कौशल्य विकसित झाल्याशिवाय तो माणूस ती भाषा उत्तम पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकणार नाही. and that's why this is the demerit of communicative approach. And the last one, as it is a new approach, more research work is essential. As I told you before some times back, that this is a new approach in learning and teaching process. So हा जर अप्रोच वर्गामध्ये, खरं पाहता हा सगळ्यात उत्तम अप्रोच आहे की जे शिक्षकांनी वापरला पाहिजे वर्गात. पण याच्यासाठी संशोधन होणं गरजेचं आहे. याच्यावरती आणखी संशोधन होणं गरजेचं आहे की हाऊ वन कॅन यूज इफेक्टिव्हली. आणि जर अशा पद्धतीने संशोधन झालं तर निश्चित पद्धतीने या कम्युनिकेटिव्ह अप्रोचचा उत्तम वापर वर्गांमध्ये होऊ शकेल आणि विद्यार्थी घडतील. सो गाईज, दीज आर द 6. मी तुम्हाला सांगितलं, जर 3 मार्काला प्रश्न असेल तर ॲटलिस्ट यू हॅव टू राईट 6. पण हे लिहिताना फक्त एक मुद्दा लिहिला तर त्याच्या खाली तुम्हाला काहीतरी एक्सपांड करावं लागणार आहे. फक्त हे 6 मुद्दे लिहिले म्हणजे तुम्हाला 6 मार्क मिळतील, सॉरी 3 मार्क मिळतील असं नाही. तर यू हॅव टू इलॅबोरेट ईच अँड एव्हरी पॉइंट इन डिटेल. ओके, so guys, this is important part here, and you have to think about all these things here. Okay, so let's go to the next one, and I think that this is the last one that I would like to close this session here, saying thanks to you listening to me, watching to me. मित्रांनो, एक गोष्ट परत एकदा सांग, माझी कळकळीची विनंती सगळ्यांना आहे. आता शिक्षकांनी खरं विनंती करू नये, परंतु मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्हाला फक्त आणि फक्त 6 चान्सेस परीक्षेसाठी दिले जातात अपियर होण्यासाठी. जर त्याच्या पलीकडे गेलात, म्हणजे 6व्या चान्स मध्ये पण तुम्ही जर पास झाला नाही तर मात्र तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही, शिक्षक होता येणार नाही.
मग तुम्हाला परत डीएड साठी ऍडमिशन घ्यावा लागेल आणि परत परीक्षेसाठी बसावं लागेल. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की खरोखर अतिशय बारकाईने हे मुद्दे लिहून घ्या. पाठांतर करा असे मी म्हणणार नाही, ते समजून घ्या, प्रत्येक गोष्ट समजून घ्या आणि प्रत्येक भागावरती कसा प्रश्न विचारला गेलेला आहे, प्रश्नांची ना ओळख करून घ्या. प्रश्न हे हॅबिच्युअल होऊ द्या तुम्हाला. प्रश्न वाचल्या वाचल्या तुमच्या असं लक्षात, अरे हा प्रश्न सोपा आहे, अतिशय सोपा आहे, मी अनेक वेळा वाचलेला आहे, अनेक वेळा लिहिलेला आहे, इट्स अ सिम्पलेस्ट थिंग फॉर मी, असं ब्रेननी तुमच्या ब्रेन तुमचा असा तयार झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही ऐकलंच पाहिजे, लिहिलंच पाहिजे. आणि हे करायचे असेल तर निश्चित अनेक वेळा तुम्ही ह्या गोष्टी करा, लिहा, हाताखालून जाऊ द्या, कानावरती पडू द्या. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस जस्ट यू कॅन प्ले दिस व्हिडिओ अँड ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज सेड दॅट. हॅबिट फॉर्मेशन इज मोस्ट इम्पॉर्टंट. हॅबिट फॉर्मेशन झालंच पाहिजे, भाषेचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. परत एकदा मी सांगेन की अनेक वेळा हे व्हिडिओ ऐका, समजून घ्या, प्रत्येक वाक्य समजून घ्या, लिहा ते, आणि लिहिल्यानंतर त्याची प्रॅक्टिस करा घरी 2दा 3दा 4दा 5दा 10दा, तरच तुम्हाला परीक्षेमध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. वन मोर रिक्वेस्ट दॅट आय वॉन्ट टू से यू दॅट, परत एकदा मी तुम्हाला सांगेन की हा व्हिडिओ जर आवडला तर निश्चित तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. माझ्या व्हिडिओला जर आवडला तर निश्चित लाईक करा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा तुम्हाला या परीक्षेमध्ये होईल अशी मी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुढचा व्हिडिओ मी एक पाठवणार आहे आणि तो व्हिडिओ पाठवल्यानंतर पहिल्या प्रकरणाच्या संदर्भात सगळं मटेरियल तुमच्या हातामध्ये असेल. आशा व्यक्त करतो की येणारा पेपर हा उत्तम असेल. या व्हिडिओच्या खालीच मी तुम्हाला मागील झालेल्या 2 व्हिडिओच्या लिंक पाठवणार आहे. ते लिंक पण तुम्ही व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने अभ्यास करा. सो ऑल द बेस्ट वन्स अगेन टू यू. थँक यू, थँक यू, थँक्स अ लॉट.